मॉन्सून मागील 6 दिवसांपासून एकाच जागेवर ठाण मांडून आहे. मॉन्सून वाटचाल करेल असं वाटत असतानाच चक्रीवादळानं खोडा घातला होता. पण चक्रीवादळामुळे अडकलेल्या मॉन्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत आहे. मॉन्सून लवकरच केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं जाहीर केला आहे. मग मॉन्सून केरळमध्ये नेमका किती तारखेला दाखल होईल याची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय ॲग्रो वन. तर मॉन्सूनने अरबी समुद्रातील प्रगती करत शुक्रवारी म्हणजेच 2 जून रोजी लक्षद्वीप बेटांचा काही भाग, दक्षिण श्रीलंका, संपूर्ण कोमोरीन भाग आणि बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात प्रगती केली होती. यंदा मॉन्सूनचं केरळातील आगमन लांबलं आहे. साधारणतः 8 जूनपर्यंत मॉन्सून अरबी समुद्रात येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने यापूर्वीच वर्तवली होती. पण चक्रीवादळामुळे मॉन्सूनची वाटचाल थांबली होती. 2 जूनपासून मॉन्सून या भागातच मुक्काम ठोकू नये. आजही मॉन्सूनची प्रगती दिसली नाही. आज दक्षिण अरबी समुद्रामध्ये पश्चिमेकडील वाऱ्यांचे प्रभाव वाढले. 4.5 किलोमीटर उंचीपर्यंत पश्चिमेकडील वाऱ्यांचे अस्तित्व आहे. आग्नेय अरबी समुद्र, लक्षद्वीप आणि केरळ किनारपट्टीवर ढगांची रेलचल वाढली आहे. यामुळे केरळमधील पुढील 24 तासात म्हणजेच 2 दिवसात मॉन्सून दाखल होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तसंच पुढील 48 तासांमध्ये आणखी काही भागांमध्ये मॉन्सून प्रगती करण्याची शक्यता आहे. मॉन्सून दक्षिण अरबी समुद्र, संपूर्ण लक्षद्वीप, मालदीव आणि कोमोरीन भाग आणि त्यासोबतच नैऋत्य भारतातील काही भाग, मध्य आणि वायव्य पश्चिम बंगाल आणि आग्नेय आशियातील काही भागांमध्ये प्रगती करण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. या माहितीसोबत तुर्ता सिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. ॲग्रोवन.com ला अवश्य भेट द्या.